देशासह आपल्या कुटुंबियांवर आलेले कोरोना नावाचे संकट परतावून लावण्यासाठी मोहोळ तालुक्यासह जिल्ह्यातील जनतेला प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करताना माजी आमदार राजन पाटील यांनी केलं आहे. मुंबई व पुण्यावरून येणाऱ्या लोकांना आवाहन करताना पाटील काय म्हणाले ते आपण पाहूयात. मोहोळ तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांना माझं नम्र विनंती आहे की आज या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये एक मोठ्या प्रकारचं एक संकट करोनाच्या निमित्तानं आपल्या समोर उभा राहिलेला आहे. देशाचं सरकार महाराष्ट्र सरकार समर्थपणे या कोरोना व्हायरसला उच्चाटन करण्यासाठी अत्यंत कसोटीनं प्रयत्न करत आहे. एकट्या सरकारचीच ही जबाबदारी नाही आहे, तर हे जे संकट आलेलं आहे नैसर्गिक, या संकटावर मात करण्यासाठी सरकारबरोबर समाज म्हणून करता आपल्या सगळ्यांची तितकी जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी राज्य सरकार आणि देशाचं सरकार ज्या ज्या आपल्या हिताच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत आहे त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. ते जे जे सांगतील त्या आदेशाची तंतोतंत अंमलबजावणी आपण सगळ्यांनी म्हणून करता केली पाहिजे आहे. ही सगळी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या रोगाचा संसर्ग झालेला आहे आणि म्हणून पुणे मुंबई किंवा जी मोठी शहरं आहेत या शहरामध्ये अधिक दक्ष लोक राहत आहेत. लोकांनी राहावं, परंतु आपले सगळे सहकारी आपले भाऊबंद उपजीविकेसाठी म्हणून करता पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये गेले आणि आज तिथं मोठं संकट आलं म्हणून ते गावाकडे परत आहेत. तेव्हा माझ्या त्या सगळ्या बांधवांना विनंती राहील की आपण आपल्या गावाकडे आपले आई वडील आपले मित्र आपले सगळे सवंगडी याच्यामध्ये मिसळणार आहात त्याच्यासाठी आपण थोडी दक्षता घ्यावी. कारण ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये मोठा फरक आहे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असल्यामुळं हा गर्दीतूनच मोठ्या प्रमाणामध्ये ह्या रोगाचा उद्रेक होतो आणि म्हणून शहरामधून आपण येत असताना नक्कीच आपण कुठल्यालाही कुठल्याही प्रकारचा या रोगाचा संसर्ग झालेला नाही आहे, परंतु प्रिकॉशन म्हणून दक्षता म्हणून आपण आपल्या गावामध्ये आपल्या कुटुंबामध्ये सहभाग होत असताना आपण वैद्यकीय चाचण्या पहिल्यांदा करून घ्याव्या, आपलं समाजाचं आणि सरकारचं समाधान करावं आणि मगच आपण आपल्या सगळ्या कुटुंबामध्ये राहावं. मला सोलापूर जिल्ह्यामध्ये आधी एकही रुग्ण आढळला नाही ही फार मोठी दमेची बाजू आहे आणि ती पुढं दमेची बाजू जर कायम ठेवायची असेल तर ते बाहेरून जे आपण सगळेजण आलेले आहात आपण सगळ्यांनी थोडी काळजी घ्या. हे 15 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. 15 दिवस आपण काळजी घ्या, आपण एकांतात राहावा. फारसं आपल्या सगळ्या मित्र आपले नातेवाईक यांना भेटण्याचा प्रयत्न करू नका. हे संकट तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून सरकारला मदत करून हे संकट आपल्याला परतावून टाकायचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी थोडी काळजी घ्यावी अशा प्रकारचे मी आपला एक सहकारी म्हणून करता आपला एक बंधू म्हणून करता विनंती करतो. नमस्कार.